रश्मी होममेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत कार्डबोर्डपासून रांगोळी कशी बनवायची। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे वेल्वेट पेपर, रेड अँड ब्लू कलरचा, लेस, पेन्सिल, मोती, मिरर, ग्लू, कटर, सीझर आणि कार्डबोर्ड। तर कृती कशी करायची ते आपण बघून घेऊया। आपण हा शेप ड्रॉ करून घेतलाय, याला आपण कट करून घेऊया।
ज्यांना रांगोळी काढतात नाही त्यांच्यासाठी खूप सोपं पद्धत आहे. सण असला का आपण काढून ठेवू शकतो. तुम्ही एकदा नक्की सबस्क्राईब करा माझ्या चॅनल आणि खाली जी घंटा बेल दिसते तिकडे जाऊन प्लीज क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही माझा व्हिडिओ बघू शकाल. स्टे क्रिएटिव्ह. बाय.